डिवायडरवर चरण्यासाठी सोडण्यात येणारी गुरे देत आहेत धोक्याची घंटा। झरा-पत्रादेवी महामार्गावरील प्रकार योग्य ती कार्यवाही करा, वाहनधारकांची मागणी। झरा-पत्रादेवी महामार्गाच्या मधोमध असलेल्या डिवायडरवर चरणारी गुरे अनेक वाहनधारकांना धोक्याची घंटा देत आहेत। परिसरात असलेल्या वित्ती इंसुली आदी गावातील शेतकरी आपली गुरे चरण्यासाठी सोडत असल्यामुळे मोठ्या अपघाताची शक्यता निर्माण झाली आहे। याबाबत वारंवार वाहनधारकांकडून नाराजी व्यक्त होत आहे, परंतु याकडे संबंधित शेतकरी दुर्लक्ष करीत आहेत। त्यामुळे पोलीस व महामार्ग प्रशासनाने याकडे लक्ष द्यावे अशी मागणी होत आहे। याबाबतची माहिती संबंधित परिसरात राहणाऱ्या एका सामाजिक कार्यकर्त्याकडून पुरवण्यात आली आहे। गेले 1.5 महिने हा प्रकार सुरू आहे। महामार्गाच्या मधोमध असलेल्या डिवायडरवर ही गुरे कळपांनी सोडली जातात, त्यामुळे भरधाव वेगाने येणाऱ्या गाड्यांना अपघात होऊ शकतो, तर मोठे अपघात यापूर्वी झाले आहेत। त्यामुळे यात कोणी वाहनधारक दगावल्यास जबाबदार कोण असा प्रश्न केला जात आहे। विशेष म्हणजे ही गुरे कधीही रस्ता पार करीत असल्यामुळे दुचाकीस्वारांना मोठी भीती निर्माण झाली आहे। त्यामुळे याकडे संबंधित प्रशासनाने लक्ष देऊन योग्य ती कार्यवाही करावी अशी मागणी होत आहे।